Then you have brother, I am telling you today she will be arrested because they are not one, two, three. They are more than 12 people involved with her. They all have laptop. They have all mobiles. They are exchanging everything. You cannot hold one. The rest will all send and make pictures and everything. So we have to control all of them and catch and remove all their pictures, everything. You understand? We have to use our mind. Not only catch and spoil everything. When you do, we monitor everything. We check who's going out with her, who's coming, who's, you know, this is the job. Then when you catch, you know everything about her. Today she will be arrested and in the, she will be in the jail. तर हे दुबईच्या पोलीस अधिकाऱ्यांचं हे. दुसरी मी माहिती आपल्याला देतो की ज्या इरफान वकील ज्याने माझी साकीनाका पोलीस स्टेशनला तक्रार केली त्या इरफानचे पण ऑडिओ क्लिप आमच्याकडे आहे की नंतर माझ्याच एका मित्राकडून सेटलमेंटसाठी पैसे मागितले त्यांनी आणि एकाने एक त्याच्यातल्या काही ग्रुपने माझ्या मित्राकडून पैसे पण घेतले त्याची सगळी ऑडिओ इरफानचाच आवाज तुम्ही आता इरफानचा ऑडिओ क्लिप आपण ऐकाल. लेकिन मैं वो मेरे हिसाब से करूंगा. मैं कोई कुछ हाथों को रख के नहीं करने वाला. पहले मेरे को ये पता करना चाहिए भाई ये पहले का काम कैसे हुआ क्या नहीं. तो फिर मैं कुछ करूंगा. फिर वो जाके उधर ही काटना चालू करेंगे उन लोग. तो भेजा उधर से. हाँ ये पूछो पहली पहली 12 बजे तक मैं वो तो नहीं आता है. हे दोन वकिलांचं संभाषण आहे. जॉब करना है आप लोगों करना है. ऑफिस जो है तो काम आपको फ्रेंड के तरफ से लेकिन आपको पावर नहीं दिए ना हम लोग ने. ऐसे नहीं है ये पावर भी देना चाहिए ना भाई. नहीं दे दो सर रुका. ऑफिस में कहाँ पर वही डॉक्टर रोड पे. हाँ डॉक्टर रोड त्याच्या वकिलाचं ऑफिस. नंतर मी सांगतो. तर जी मी आता धक्कादायक आपल्याला माहिती देणार आहे की ज्या गोष्टीचा उल्लेख केला की सदर महिलेच्या तिकडे संपूर्ण पाकिस्तानी ग्रुप आहे. सदर महिलेची तिथे त्या गँगमध्ये फरा म्हणून एक पाकिस्तानी महिला ती पण सोबत आहे. राशीद म्हणून पाकिस्तानी एजंट आहे. आणि दुसरी महत्वाची माहिती मी देतोय सदर महिला ही दाऊद गँगच्या सोबत काम करते. दाऊद गँगशी संबंधित आहेत. या ठिकाणी जावेद चोटानी याचा मी फोटो दाखवत आहे. रईस हा जो दाऊदचा तिथे काम करतो या दोघांबरोबर सदर महिलेचे संबंध आहेत. त्यामुळे हे प्रकरण वरवर पाहता हे प्रकरण छोटं नाही आहे. हे प्रकरण दाऊद गँगशी संबंधित आहे. आणि सदर महिला मी खात्री तिथे सांगतो की दाऊद गँग बरोबर सोबत आहे. या दोघांबरोबर तिचे संबंध आहे. या दोघांना ती परिचित आहेत. आणि त्यामुळे हे प्रकरण हे साधं सुद्धा प्रकरण नाही. हा संपूर्ण आंतरराष्ट्रीय कट आहे. आणि ह्याच्यात आणि सदर माझ्या माहितीप्रमाणे जे दुबईला जे आय विटनेस आहेत त्यांनी सांगितले की सदर महिला या जी फराजी पाकिस्तानी आहे तिच्याबरोबर दोन वेळा कराचीला पण जाऊन आलेले आहेत. त्यामुळे हे पाकिस्तान कनेक्शन दाऊद गँगचं कनेक्शन
त्यामुळे हे प्रकरण हे अत्यंत हे एक वेगळं प्रकरण आहे आणि ह्या दाऊद गँगच्या असलेली ही महिला या महिलेला आमचे युवा सेना प्रमुख पाठीशी घालत आहेत. युवा सेना प्रमुख त्यावेळी विधानसभेत या संदर्भातल्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे आणि ह्या ह्या ह्याच्यामुळे काय लग्न वाचतं काय? याच्यामुळे तर एखाद्याचं आयुष्य बर्बाद होईल, एखाद्याचं लग्न जाऊन ते आयुष्य बर्बाद होईल. आयुष्यातून उठवण्याचं काम युवा सेना प्रमुखांनी केलेलं आहे आणि राष्ट्रवादी पक्ष याच्या पाठीशी आहे, कारण राष्ट्रवादी पक्षाचं दाऊद गँगशी संबंध आहे हे आपल्या सर्वांना जगजाहीर माहिती आहे, कारण राष्ट्रवादी पक्षाचा मंत्री नवाब मलिक हा दाऊदशी संबंध असल्या कारणामुळे आज जेलमध्ये आहे आणि त्याच नवाब मलिकचं पण एक जे हे वकिलांशी बोलणं चालू होतं, एक मध्ये एक एजंट आहे, त्या एजंटने नवाब मलिकचाच उल्लेख केलेला आहे वकिलाबरोबर, जो अन्सारी वकील आहे, ज्या महिलेचा अन्सारी वकील आहे त्याच्या बोलण्यातच नवाब मलिकचा उल्लेख केलेला आहे. तर हे सगळे ऑडिओ क्लिप हे सर्व गोष्टी पुरावा आहेत, त्याच्यापेक्षा भरपूर पुरावे माझ्याकडे, त्यामुळे हे संपूर्ण कटकारस्थान जसं मी विचार बोललो याच्याशी पाकिस्तानची लिंग आहे, दाऊद गँगची लिंग आहे, त्यामुळे हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांना माननीय उपमुख्यमंत्री यांना विनंती करतो की या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता NIA माध्यमातून करण्यात यावा आणि NIA माध्यमातून हे संपूर्ण इंटरनॅशनल रॅकेट आहे ह्याचा पर्दापाश होईल. आणि या गोष्टीचा पण उल्लेख करतो की ज्यावेळी महाविकास आघाडी होती त्यावेळी मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब होते आणि माननीय उद्धव साहेबांना ह्या सर्व गोष्टीची कल्पना आहे, त्यांना मी संपूर्ण माहिती दिली होती की ह्याच्यात माझा काही दोष नाही, मला या संपूर्ण प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि स्वतः त्यांनी अनिल परब यांना सांगितलं. अनिल परब यांनी पण पोलीस स्टेशनकडून खात्री करून घेतलेली आहे जर मी दोषी असलो असतो तर त्याचवेळी माझ्यावर कारवाई झाली असती, त्यावेळी तर राष्ट्रवादी काँग्रेस तर मला पूर्ण अडकवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होता, परंतु माझी बाजू सत्याची असल्या कारणामुळे कुठलेच पोलिसांनी संपूर्ण तपास त्या संदर्भातला केलेला आहे आणि म्हणूनच आज शिवसेना सोडल्या कारणामुळे तो राग आता युवा सेना प्रमुखांच्या मनामध्ये आणि युवा सेना प्रमुखांचं नाव AU म्हणून जे मी लोकसभेत घेतलं आहे त्याचा राग काढण्याकरता आता पुन्हा हे प्रकरण उघडकीस आणलं आहे. परंतु गेले वर्षभर मी गप्प होतो, वर्षभर ह्याच्या पाठीमागे कोण आहे याचा तपास आमचा चालू होता आणि आज ही सगळी माहिती मी आपल्यासमोर देत आहे आणि मी पुन्हा एकदा या संपूर्ण प्रकरणाचा तपास हा NIA माध्यमातून व्हावा. दाऊद गँगशी याचा काय संबंध आहे, पाकिस्तानची काय लिंक आहे, ही आता लोकांसमोर येण्यात यावी आणि ह्या सदर महिलेच्या संदर्भात जे कोणी तिला पाठीशी घालत असेल तर ते दाऊद गँगला पाठीशी घालतात, त्याच्यात आता राष्ट्रवादीचे जे प्रवक्ता आहेत त्या संदर्भात आणि युवा सेना प्रमुख हे पण त्याच्याशी पाठीशी घालतात हे आता दिसून येत आहे.
त्यामुळे आता लोकांना या सर्व गोष्टींची माहिती देण्याकरता ही मी पत्रकार परिषद घेतली आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला मी सांगू इच्छितो की वारंवार माझी बदनामी करण्याकरता शिवसेना सोडल्या कारणामुळे माझी बदनामी करण्याचं हे कटकारस्थान आहे. परंतु आता ह्याच्यात दाऊद गँगचा संबंध आता दिसून आल्या कारणामुळे हे संपूर्ण प्रकरण एक आता वेगळ्या पातळीवर गेलेलं आणि ह्याचा तपास NIAच्या माध्यमातून व्हावा. लीगल आमच्या चित्राताई या संदर्भात ज्या आमच्या डिफॉर्मेशन यापूर्वीच आम्ही हे केलेलं त्या संदर्भात ती माहिती देतील. आम्ही एक तर संपूर्ण प्रकरणाचा तपास हा NIA मार्फत केला जावा अशी मागणी खासदार राहुल शेवाळे यांनी केलेली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे त्यांनी ही मागणी केली आहे. संपूर्ण प्रकरणाचा तपास NIA मार्फत केला जावा आणि कसं पाकिस्तान कनेक्शन आहे, दाऊद कनेक्शन आहे, हे सगळं तपासलं जावं असं म्हटलेलं आहे खासदार राहुल शेवाळे यांनी.